वाईल्ड लाईफ पाहायचंय? हे बघा, हे आहे पेरंबिकुलम, तमिळनाडू आणि केरळाच्या अगदी मधोमध पसरलेलं अभयारण्य. मला वाईल्ड लाईफ बद्दल तसं काही कळत नाही, पण ह्या जागेबद्दल ऐकून इथे येण्याची खूप उत्सुकता होती. या पृथ्वीवर आपल्यासोबत अजून कोण कोण राहतं हे जाणून घ्यायचं होतं. मी आहे नील आणि आपण आलोय कोयंबतूरमध्ये आणि मी तुम्हाला घेऊन जाणार आहे केरळातल्या पेरंबिकुलम या डीप जंगलात. तिकडे आपण बर्ड वॉचिंग करणार आहोत आणि आपल्याला काही वाईल्ड लाईफ ॲनिमल्स बघायला मिळणार आहेत. होपफुली बिबटे आणि वाघ पण बघायला मिळेल. बस जशी तमिळनाडूच्या अन्नमलाई नॅशनल पार्कमधून पेरंबिकुलमच्या जंगलात शिरत होती तशी अशी झाडं अजून दाट होत होती. इथून सुरू झाला आमचा वाईल्ड लाईफचा शोध. वाईल्ड लाईफ एक्सप्लोर करणं एटीएम शोधण्यात का सोपं नाहीये. त्यासाठी काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पेशन्स, चौकस नजर आणि एक गाईड. मी सफारीला मिडल अर्थ वाईल्ड लाईफ अँड ॲडव्हेंचर हॉलिडेज सोबत आलो होतो आणि आमचा एक्सपर्ट होता राजेश. हा बघा, हा राजेश. पहिल्याच दिवशी आम्हाला काही कडक प्राणी दिसले. पहिले तर मोर म्हणजेच इंडियन पीफॉल, जे या जंगलात गवतातल्या कोंबड्यांसारखे फिरत होते. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी काही स्पॉटेड डिअर दिसले. हे प्राणी इथले सगळ्यात कॉमन. पण आज ब्ल्यू टायगर सुद्धा पाहिला. मला सुद्धा असा शॉक बसला जेव्हा मी ऐकलं हे खरं तर एका बटरफ्लायचे नाव आहे. मी आज इकडे एक फॅक्ट शिकलो. या झाडांवर जे अशी व्हाईट चट्टे आहेत त्याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी सगळ्यात कमी पोल्युशन आहे, ऑलमोस्ट झिरो. पर्यावरण आणि जंगल याबद्दल आज खूप काही मस्त शिकायला मिळालं, पाहायला मिळालं. पण आजच्या दिवसाचा हायलाईट ठरला तो म्हणजे रॅकेट ट्रेल ड्रॉंगो. याला मराठीत कोतवाल असं म्हणतात. जंगलात लागणारी आग सर्वात आधी याला कळते. ड्रॉंगो पक्षी इतका स्मार्ट आहे की हा पक्ष्यांचा आवाज सुद्धा काढू शकतो. त्याच्या झुपकेदार शेपटीमुळे मी त्याचा फॅन झालोय. बर्ड स्पॉट करणं हा एक चॅलेंजच आहे. शांतपणे टक लावून बघितलं की कळतं कोणत्या झाडावर किती उंचीवर कोणत्या प्रकारचा पक्षी बसलाय. हे राजेशला सगळ्यात मस्त जमतं. राजेशने बर्ड स्पॉट करायची खूप मस्त टेक्निक आम्हाला सांगितली. झाडाला एका घड्याळाप्रमाणे बघितलं की तुम्हाला बाजूच्याला सांगता येतं की एक्झॅक्टली कुठल्या पोझिशनला पक्षी बसलाय. जसं की इथे ग्रे हॉर्नबिल बसलाय 11 वाजता. पहिल्या दिवशीचा शेवटचा कार्यक्रम होता बॅम्बू रिव्हर राफ्टिंग. नाही, तुम्हाला जे राफ्टिंग वाटते तसं हे नाही आहे. हे थोडं कमी ॲडव्हेंचरस आहे. अभयारण्यात प्राणी पिंजऱ्यात नसतात म्हणून त्यांना शोधावं लागतं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं शांतता. आम्ही शाण्यासारखे शांत बसलो म्हणून दुसऱ्याच दिवशी आम्हाला मलबार जायंट स्क्विरल पाहायला मिळाले. आपल्या महाराष्ट्राचा राज्य प्राणी. आजचा दिवस आम्ही अन्नमलाईमध्ये फिरलो, जे एक मॅनमेड जंगल आहे. इथे आम्ही फुलपाखरांना बास्किंग करताना बघितलं. आता बास्किंग म्हणजे नेमकं काय तर फुलपाखरू तासनतास सूर्याच्या प्रकाशात बसतात आणि त्या दिवसासाठीची त्यांची ऊर्जा मिळवतात, पंख मोकळे करतात. लेकिन ये तो सिर्फ शुरुआत थी. खरा गेम तर पुढे होता. जशी आमची गाडी पुढे गेली आम्हाला एक प्रकार दिसला. भारी आहे ना? आम्ही पुढे वाईल्ड लाईफच्या शोधात निघालो. संध्याकाळी याच हत्तीचा चित्कार ऐकून आम्हाला वाघ दिसेल असं वाटलं होतं, पण एलिफंट्स आवाज येत आहे तिकडनं. सो इट इज अ पॉसिबिलिटी की नियर बाय तिकडे कुठेतरी एक कार्निव्हर असू शकतो. दॅट्स वाय ते अलार्म कॉल देत आहेत. इवन बर्ड्स पण त्या डिरेक्शननी या डिरेक्शनला आलेत आणि बर्ड्स पण कंटिन्युअस कॉल देत आहेत. इट इज अ पॉसिबिलिटी की असू शकतं तिकडे इधर लेपर्ड किंवा टायगर. दॅट्स वाय अजून आवाज येत आहे तिकडनं. आणि एवढे लोक आहेत काही करत नाही. जाऊया. काय दिसेल आणि काय नाही हे आपल्या हातात नसतं, पण त्यांना ट्रॅक करून दुरून त्यांच्या हालचाली पाहण्यात एक वेगळंच कुतूहल आहे. आमचा शेवटचा दिवस वलपराईमध्ये होता, हिरव्यागार चहाच्या मळ्यांमधून. इथे फोनला अजिबात रेंज नव्हती.
वल्लपरा इथून आम्ही अनाली या छोट्याशा गावात आलो. एवढ्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन जायचा इथे एकच मार्ग होता, ट्रकनी. अनालीतलं जेवण म्हणजे आहा, सुख. या काही दिवसात खूप शांत, हिरव्या आणि महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण नसलेल्या ठिकाणी राहून खूप काही शिकलो. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात इतके बिझी झालोय की साधं खिडकीत येऊन समोरच्या झाडावर तो कोणता रंगीत पक्षी बसलाय हे सुद्धा पाहणं विसरलोय. कित्येक दिवसात मी साधी चिमणी सुद्धा पाहिलेली नाहीये. पेरंबिकुलमच्या जंगलात येऊन कळलं निसर्गाशी गोष्टी कशा करतात. हे काही दिवस माझ्या फोनला रेंज नव्हती, पण मी निसर्गाशी पूर्ण कनेक्टेड होतो. हाय गाईज, हा होता माझा पेरंबिकुलमचा व्हिडिओ आणि मला खूप मजा आली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शन मध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि हो, भाटुबाला सबस्क्राईब करा कारण की फुकट आहे. आणि ही टूर ऑर्गनाईज केली होती मिडर्थनी. ते असेच वाईल्ड लाईफचे टूर्स आणि ट्रेक्स घेऊन जातात, तर त्यांना नक्की चेकआउट करा. त्यांचे सगळे डिटेल डिस्क्रिप्शन मध्ये.